झेप न्यूज मीडिया। पुसद तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये घरकुलासाठी लाभार्थ्यांची लूट, तर अनेक नागरिकांच्या तक्रारीवर कारवाई होत नसल्याने घरकुलाबाबतचा कारभार चव्हाट्यावर। पुसद पंचायत समिती अंतर्गत तालुक्यातील ग्रामपंचायतीत प्रवर्गनिहाय घरकुलासाठी उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, परंतु घरकुल योजनेसाठी लाभार्थ्यांची आर्थिक लूट सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री घरकुल योजनेत खरे लाभार्थी सोडून यापूर्वी लाभ घेतलेले किंवा श्रीमंतांची नावे घुसून गरजू व गरीब लाभार्थ्यांना डावलले जात असल्याच्या तक्रारी करून सुद्धा तक्रारीची दखल घेतली जात नसल्याची खंत लाभार्थी बोलून दाखवित आहे। याचाच प्रत्यय तालुक्यातील होरकड ग्रामपंचायतमधील नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे। सरपंच व सचिव सदस्यांनी संगनमत करून गरजू, अपंग व विधवा तसेच मजूर आत्महत्याग्रस्त कुटुंबातील लाभार्थ्यांना डावलून ज्यांची पक्की घरे आहेत अशा आपल्या मर्जीतील लोकांची घरकुलासाठी निवड केल्याचे तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे। तर लाभार्थ्यांची यादी ग्रामपंचायत कार्यालयात लावण्यात आली नसल्याने वारंवार संबंधित गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार करून सुद्धा कारवाई होत नसल्याने या प्रकरणाची सखोल चौकशी करून गरजू लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ द्यावा, अन्यथा लोकशाही मार्गाने उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे। त्यामुळे तालुक्यातील नव्याने मंजूर झालेल्या प्रधानमंत्री घरकुल योजनेत लाभार्थी निवडताना मोठा घोळ सुरू असून दिनदुबळ्या, गरजू, वंचित, आत्महत्याग्रस्त लाभार्थ्यांना या योजनेपासून वंचित ठेवण्याचे कुटील कारस्थान आपल्या आर्थिक हितासाठी काही अधिकारी व लोकप्रतिनिधी संगनमताने करीत असल्याचा धक्कादायक प्रकार चव्हाट्यावर आला आहे। तर काही ग्रामपंचायतीमधील लोकप्रतिनिधी कशा प्रकारे लाभार्थ्यांची लूट करीत असल्याची एक छोटीशी संभाषणाची झलक जनहितार्थ झेप न्यूज मीडिया प्रकाशित करीत आहे। असं आहे ना, ते लिस्ट लावून आणा लागते असा हिशोब होता। ते लिस्ट वरूनच लावून आणा लागत होते। ते त्या दिवशी 26 जानेवारीच्या दिवशी वाचून दाखवली ना। मग असं आहे ना, ते वरून कसं वरूनच टार्गेट देणार आहेत, पण ते टार्गेट लोकसंख्येनुसार देणार आहेत। एक 5-7 लोक देणार आहेत, तुमच्या इकडले 5-6 येतील, आमच्या इकडे येतील 9-8-9। त्याच्यात बसत नाही का आपलं 5-6 याच्यात रे? नाही ना, ते वरून लिस्ट लावून आणायला तुला हे होता ना काय रे, मग तर लांबलं रे। वरूनच लावून आणायची होती ती, इथं नुसती वाचवायची होती। 26 जानेवारीच्या दिवशी वाचून दाखवली। मग मग काय त्याला काय तुला मांग म्हणलं तर तू काहीच म्हणलं नाही। असं होतं ना ते। मग आता डबल दुसऱ्या बारीने आता ते पुढचं कोण पाहिलं रे? पुढचं नाही पाहिलं बा। पुढच्या वर्षीच कोण पाहिलं? मरायला वाचायला पुढं कवा येते? ते तर अवघड आहे। इंदिरा गांधीच्या काळापासून आता घरकुल आली। पहिला इंदिरा गांधी आवास योजना चालू होती पाय। इंदिरा गांधी आवास योजना चालू झाली तर पंतप्रधान सुरू झाली। मग तेव्हा इंदिरा गांधीच्या काळामध्ये ते हे होता मनमोहन सिंग पंतप्रधान। मग त्याच्या काळापासून ती स्कीम आताच सुरू झाली। मग ती स्कीम आता काय किती दिवस चालते आणि किती दिवस याची सत्ता राहते मोदीची, त्याचं कोण पाहिलं? मग रमायच्या याच्यात बसत, रमायच्या याच्यात त्याच्यात बसल का? बसत तर नसते, त्याच्यात बसवा लागत असते। पाय ना, त्याच्यात बसवा लागत असते। देणं घेणं अगोदर द्यावं लागतं असा हिशोब असतो। ते पुढते देणं लागत असतं रे अगोदर। आता तुला खरं सांगू, मया इरीच्या फाईल टाकलेल्या आहेत हो। भिकाच्या मायची आहे, मै आहे। तर मै असताना पण मला तर 5,000 मागायला इरीच्या फाईल साठी। 3.5 लाखाची इरीची स्कीम आहे आता सुरू। तर मै स्वतःच्या साठी ते सह्या कराय 5,000 मागायले। मग असं असते ते। अरे हे हिंग आता त्या इलाशानं मला लिस्ट दिली घरकुलाची 15 लोकांची नाव टाकून, किंवा याच्यात या पंतप्रधानाच्या याच्यात आमचे बसवा म्हणून।
पंतप्रधानाच्या याच्यात बसवा म्हणून मला त्यानं अर्ज दिला. मग आता ते लोकायला सांगायला की वरूनच असते म्हणायला, सरपंचाच्या हातात काही नसते, लोकायला मांग सांगत जाय ते आणि त्याची सासू हा या आमच्याला सांगत जाई. हा आणि त्यानं मला अर्ज दिला की बा आमचे काही करून 2-4 बसवान, वर त्याचेच नाव आहेत. हा ईशाल्याचं, त्याच्या गौतमच्या पोराचं, त्या सुभाषाचं, त्याच्या बहिणीचं, हा त्याचेच नाव आहे. वर ती लिस्ट तुला पाठवली असती त्याने अर्ज लिहिलेला, पण नको उगी चर्चा होती नको नंतर. नको नको तसं काय करू. नाही तर ते तुला पाठवली असती मी व्हॉट्सअपला, पण नको चर्चा होती म्हणून त्यानं अर्ज मला दिला की लोकांना सांगते की सरपंचाच्या हातात काय आहे म्हणते. अवघडच आहे. पण ते तो नाव आहे त्यानं टाकलं त्याच्यात, तो त्या भावाचं बी, हो की आमचे यातलं कोणी घ्याच म्हणून, बसवाच म्हणून. हो ना हो ना. ते असं राहते ते. तेच ते कसं असते, आता तुमचे नाव आहेत घरकुलात 58 नाव आहेत तुमच्या लोकांचे, हो आणि घरकुल तुमचे येतील या पंतप्रधानाचे 6 नाही तर 7. हो ना. मग 6-7 मध्ये आता कोणाचं घ्यायचं असं असते. म्हणून ते अगोदरच फिल्डिंग असते, वरून लिस्ट लावून आणायची, वर 1 नंबर 2 नंबर घालायचे, कोणाचं घालायचं वर. हो ना रे. पण मला काय जवळचा असो का विरोधातला असो, हो ना, जे हो ना. पैसे वर देईल वर, तेच वरचे 5,000 अगोदर देईल आणि नंतर मै हो. मी आताच मै मागू लागलो थोडं लोकांना. ते नाही ना नाही. ते वर फिल्डिंग लावायचे, जे देईल त्याच्या हिशोबानं होत हो ते. ना हो ना हो ना. आता त्याला का घर नव्हतं का, हो ना. पण त्याचं तरी येते. पाय तू विषय कसं येते ना. पाय तू जर नाही आलं तर मग म्हणशील तू काय की बा रे? खरंच बाळदा म्हणलं. अरे काय रे, मोह याच्यात घातला तर जमत नव्हतं बाळा. अरे जमते, पण तुला काय म्हणू लागलो मी, वरच्या यायचं ते अगोदर द्यावं लागत असते, समोरच्या यायचं रे. आपलं काय नसते, आपल्या गोष्टी चालतात आपल्या मागं पुढं कवाय होते. हो ना हो ना. आपलं ना दिलंय नाही तर तुला कोण म्हणू लागलो का मी की बा मला देत म्हणून, कवा एखाद्या बार पार्टी चारली बस झाली. गेला ना टप्पा, गेला ना आता मी. पण एखाद्या बार पार्टी चालली होती बस झाली असती अरे आपल्याला. हो रे बाप्पा, काय सांगू आता. पण ते कसं असते, समोरच्या अशा गोष्टी करून घेऊनच असते रे. हो रे. तुला किती मी समजावून हो ना, सांगलं तरी तुला म्हणलं सांगलं तू. तुही काहीच गलती नाही बाबा. पण आता जमतील का दिले आता 2-4 दिवसात. हो दिले तर जमते ते, रमायच्या याच्यात लावून नंबर ठेवतो. हा रमायच्या याच्यात लावून ठेवतो दिले तर. रमायच्या याच्यात का हो, पंतप्रधान नाही बसत. पंतप्रधानात या टप्प्यात तर नाहीच बसत. रमायचा टप्पा का आहे. रमायचा आहे सवच, आता हे झाला की तुमचा. सहज आहे का. हो रमायचा सवच आहे. रमायच्या टप्प्यात किती येते. रमायच्या याची तुमच्या याच्यात येतील माझ्या हिशोबानं 3-4 येतील. 3-4. हो बरं. मोहान जात आमचं येईल ना एक तरी. या टप्प्यात येतच नाही. या नाही दुसरे याच्या रमाईच्या टप्प्यात. रमाईच्या बसवतो ना ते, याच नसतेच रे. तुला काय सांगू तुम्ही, ही गोष्ट तुम्ही कानावरच धरत जाऊ नका की येते वरून म्हणून. मग बसव ना आपलं रे. मग तेच तुम्हाला सांगायला ना, मग बसवतो म्हणालो, नाही थोडं म्हणलो. मग तसं कर. बसवतो, ते देणं घेणं द्यावं लागते अगोदर. मग येणं करू बाबा. त्याच्यात काय, त्याच्याशिवाय बसतच नसते. ते तर देणं घेणं करावंच लागेल आता. मला सांग, वरून जर आले असते, हो वरून कायच येत नाही. वरून आले असते तर सगळ्या गावात इथे एक तिथे एक भेटला असतं.